मॅडम हे असं शरबत बनवून नंतर त्याची कृती लिहून दाखवण्यामागं काय उद्देश आहे? काय बघ, भाषा रोजच्या अनुभवाशी जोडून विकसित होत असते, हे आपण पाहिलंच आहे. हां, एखादा पदार्थ बनवणं हा रोजच्या जगण्यातला अनुभव आपल्याला भाषा विकासाची संधी देत असतो. नाही म्हणजे मला असं म्हणायचं की हे शरबत बनवण्याचा आणि भाषा विकासाचा काय संबंध आहे? आता बघ, सरबत कसं बनवलं, त्याची चव कशी लागली, ह्याचं वर्णन जर मुलांना करायला सांगितलं तर गुंतागुंतीची भाषा वापरावी लागेल की नाही? खरंच की, म्हणजे चिरलं, पिळलं, ढवळलं ही अशी क्रियापदं लागणार. त्यानंतर आंबट, गोड यासारखी विशेषणं सुद्धा लागणार. शिवाय सरबत कसं बनवलं हे अगदी क्रमानं सांगायचं, म्हणजे बराच विचारही करावा लागणार. अरे नमस्कार अर्चनाताई, या या या. बघा, प्रगतीताईंनी जय्यत तयारी केलेली आहे. अगदी प्रगतीताई, तुमची तयारी बघून मलाच पाठ घ्यावा असं वाटतोय. हल्ली शाळेत येणं होत नाही आणि आलं की राहवत नाही, असं आहे. मग घ्या की पाठ, मलाही बघायला मिळेल. उगाच म्हणलं, तसं काही नाही, घ्या तुम्ही. अहो, दोघींनी मिळून घेऊ, त्यात काय एवढं. चला, मुलं येतीलच आता. बरं, मग छानच. मग तुम्ही मागं बसून घ्या, मी जराशी ताईंना मदत करते. सगळेजण बघतायत का इकडे? मी आज काय काय आणले बघताय का? सगळ्यांना दिसतंय? काय करणार असू आपण आज? कसं कळलं ग तुला? हो का, लिंबू आहे. आणि काय काय दिसतंय इथं? कशात आहे पाणी? त्याच्यात आहे. मग त्याच्यावरनं तुम्हाला कळलं का सरबत करणार आहे म्हणून? मग सरबताला काय काय लागतं माहिती तुम्हाला? सरबत करायला काय रे माहिती भावेश तुला? साखर. कुठे आहे पण साखर? आहे, साखर आणली मी. कुठे आहे ग वेदिका? कशात? ह्याच्यात? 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 बर, चला आपण आता खरंच करूया का सरबत? चल. हे काय आहे? पातेला. आणि काय म्हणतात ह्याला? हा, टोप पण आहे, बरोबर. हा, टोपशी आहे, बरोबर. आणि हे चमचा, बरोबर. आणि ह्याच्यातनं काय घ्यायचं आता आपण? आता प्रगतीताई आपल्याला ह्याच्यात पाणी घेऊन देण्यात. आपण किती जण आहे बरं? सगळ्यांना अर्धा अर्धा ग्लास, म्हणजे आपल्याला 8 ग्लास पाणी पुरेल. प्रगतीताई, आम्हाला ह्याच्यात 8 ग्लास पाणी घेऊन द्या. बघा हा प्रगतीताई काय काय करतायत. मोजायचंय आपल्याला. 1 2 3 अरे 6च आहेत की ग्लास आपल्याकडे? पुरेल आपल्याला एवढं. किती भांडी पाणी घेतलं आपण? 6. लक्षात ठेवायचं. हं, काय केलं? 6 भांडी पाणी घेतलं. आता काय करायचं? मी काय करते आता सांगा बरं? हा, लिंबू मी कापतीये. मस्त लिंबू कापला. बघितलं का कसे झाले? 2 भाग झाले ना लिंबाचे. मस्त. अजून पण एक लिंबू कापून ठेवते. हा, मग आपण किती रे लिंबू कापले? 2 लिंबू कापले, बरोबर. आता ह्या कापलेल्या लिंबाचा काय करायचा? हा, लिंबू असा चांगला पिळून घ्यायचा. हा, घट्ट पिळला, सगळा रस बाहेर आला. आणि इथे काय आहे? ह्याच्यामध्ये हा लिंबाचा रस आला. मस्त, बरोबर. त्या रसात अजून पण काहीतरी असेल का लिंबाच्या? काय असेल? बरोबर. आता मग काय करायला लागेल? बिया काढाव्या लागतील. मग आता आपण बिया पण काढू. बिया काढायच्या. बघितलं काय केलं? रसातल्या बिया
काढले, आता इथे काढून बाजूला ठेवून टाकते. आणि मग काय करायचं, हा लिंबू सगळा पाण्यात टाकला. बरोबर. आता काय घालायचं, अजून काय घेतलंय आपण इथे, हे झाकून ठेवलेलं काय होतं, साखर. मग आता साखर पण घालूया. बघा हा, किती चमचे साखर घालायचे मोजा. किती चमचे घालायचे साखर आपल्याला, 12 चमचे. किती, मोजा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. बस बस. आणि काय घालायचं राहिलंय आता, अजून एक काय तर. आणि मीठ कसं घालतात माहिती का, चवीपुरतं घालतात. हां, मीठ किती घालतात, चवीपुरतं घालतात. चवीपुरतं मीठ घातलं. काय काय घातलं आपण ह्या भांड्यामध्ये, आधी काय घातलं, मग काय घातलं, काय घातलं ग वेदिका, पाण्यात काय घातलं, लिंबू घातलं. आणि मग काय घातलं, आणि मग काय घातलं, आणि मीठ कसं घातलं, चवीपुरतं. हां, आणि आता ह्या चमच्यानी काय करायचं, हे ढवळायचं. मस्त सरबत हे सगळं ढवळायचं. आणि हे काय होईपर्यंत ढवळायचं असतं सरबत, कोणाला माहिती आहे? हां सांग, काय होतंय, हां जोरात सांग. तिने काय सांगितलं, कोणाला ऐकू आलंय त्यांनी जोरात सांगा. हां सांग रे तू. हां हां, साखर विरघळेपर्यंत ढवळायचं असतं ना हे. आता माझी साखर विरघळली या सगळ्या सरबतातली. हे बघा, ह्याच्यात नाहीच दिसत आहे, कुणाला दिसते का, नाही, सगळी साखर विरघळली. मग आता मी ह्याच्यात असं घालते, आपण बघू. कसं लागलं सगळ्यांना सरबत, तुला नाही ताई, तिला दे, तिला ती मधली राहिली. हा तू पण राहिली, नंदिनी राहिली. ओ कसं आहे, आंबट गोड आहे. आणि आंबट कशामुळे लागतंय, काय पिळलं म्हणून आंबट लागतंय, आणि कशामुळे गोड लागतंय, साखर. बरोबर.